वेलकम बॅक टू विनय भटक्या. आज आपण चाललो आहे, माझा एक मित्र आहे कुडूसला आहे. कुडूस हे ठाणा वाडा रोडवर एक गाव आहे आणि त्या गावापासून एक 2.5 किलोमीटरवर माझ्या मित्राचा, कॉलेजच्या मित्राचा फार्म हाऊस आहे. ते बघण्याकरता आपण जाणार आहोत. ते जाताना रस्त्यावरच एक वज्रेश्वरीचं मंदिर आहे. वज्रेश्वरीचं मंदिर फारच फेमस आहे. हे दिसते हे वज्रेश्वरीचं मंदिर आहे. साधारण 52 पायऱ्या चढून तुम्ही वरती गेल्यानंतर तुम्हाला देवीचं दर्शन होतं. आणि म्हटलं की ते दर्शन करून आपण तिथून पुढे जावं, कारण तिथून 1-20 किलोमीटरवरच त्याचा फार्म हाऊस आहे. वज्रेश्वरीच्या मंदिरचा फार असा मोठा इतिहास आहे. तेव्हा साधारण 1738 सुमारास वसई, मुंबईपासून वसई टू दमनपर्यंत पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि पोर्तुगीज लोकांनी बरेचसे अत्याचार तिथे केले होते त्या एरियामध्ये. आणि हे जेव्हा पेशव्यांना जेव्हा समजलं तेव्हा त्यांनी श्रीमंत चिमाजी अप्पा यांनी ते वसई किल्ला जो आहे तो सर करण्याचा प्रयत्न केला. पहिले 2 प्रयत्न मला वाटतं की त्यांना काही यश आलं नाही. नंतर त्यांना हे वज्रेश्वरचं छोटंसं असं देऊळ होतं, मंदिर होतं, ते तेथे त्यांना दिसलं. आणि तेव्हा त्यांनी तिथे नवस केला देवीला की जर मी वसईचा किल्ला जिंकला तर मी एक भव्य दिव्य असं वज्रेश्वरी देवीचं मंदिर असं बांधील. आणि त्यांनी तो किल्ला 1738 सुमारास जिंकला आणि त्याच्यानंतर हे वज्रेश्वरीचं मंदिरचं निर्माण झालं. अतिशय सुरेख असं हे मंदिर आहे. तुम्ही तिकडे जाणार असाल तर नक्कीच इथूनचा इतिहास जरा वाचून जा. म्हणजे नुसतंच मंदिराला भेट दिली असं होणार नाही, तर आपण जर इतिहास एखाद्या गोष्टीचा समजून घेतला तर ज्यावेळी त्या वास्तूमध्ये आपण एंटर करतो तेव्हा आपल्याला एक काहीतरी निराळं असं शिकायला मिळतं. त्याचप्रमाणे हे असं हे मंदिर पेशवेकालीन असं हे मंदिर आहे. सुरेख असं बांधकाम या मंदिराचं आहे, दगडाचं बांधकाम आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा फार सुंदर आहे. मंदिरामध्ये व्हिडिओग्राफी करणं अलाउड नाही आहे, त्यामुळे नुसतेच फोटो लावलेले होते. तर आजूबाजूचा परिसर जर बघितला तर सुंदर असा बांधून काढलेला आहे. झाडं पण चांगल्या प्रकारची सावली तिकडे आलेली आहे झाडांमुळे. आणि हे जे पेशवेकालीन बांधकाम दगडांमध्ये केलेलं हे मंदिर आहे, फार सुरेख असं मंदिर आहे. आतमधला मंदिराचा गाभारा किंवा बाहेरचा जो हॉल आहे तिकडे सुद्धा तुम्ही 15-20 मिनटं नक्कीच बसून घ्या. एकदम प्रसन्न असं वाटतं. नवरात्रामध्ये ह्या मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी असते, त्यामुळे हे बॅरिकेड्स लावले आहेत तेव्हा हे गर्दी कंट्रोल करण्याकरता लावलेली आहेत. आज आम्ही गेलो होतो तर फार काय अशी गर्दी नव्हती, पण नवरात्र आता चालू झाल्यानंतर भयंकर गर्दी होईल. मंदिराच्या वरनं एक फार सुंदर असं दृश्य तुम्हाला दिसतं. खाली रस्ता आहे आणि इथे आजूबाजूचं वज्रेश्वरी गाव आहे. नक्कीच तुम्ही ह्या साईडला जर येणार असाल तर वज्रेश्वरी मंदिरला भेट द्या. आता आम्ही वज्रेश्वरीवरून निघून माझ्या मित्राच्या घरी जाणार आहोत फार्म हाऊस बघण्याकरता. साधारण 20 ते 22 किलोमीटर या जागेपासून माझ्या मित्राचं फार्म हाऊस आहे. आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला मी बरंच काही आपल्याला आज माझ्या मित्राकडनं माहिती मिळेल. तर चला आपण आता निघूया कुडूसला मित्राच्या घरी. हे बघा छान फोटोग्राफ्स आहेत, नक्कीच इथे व्हिजिट करा. त्याच्यानंतर पुढे गणेशपुरीला पण तुम्हाला जाता येईल. पाण्याची कुंड आहेत गरम पाण्याची. आता आपण आलेलो आहे माझ्या मित्राच्या घरी. घरात एंटर करताना, त्याच्या फार्ममध्ये एंटर करताना शेतात हे असं पहिलं दृश्य दिसतं. सगळीकडे ग्रीनरी आहे आणि हे त्याचं फार्म हाऊस आहे, हरदास वाडी आहे. अतिशय प्रसन्न असं हे एरिया आहे
आणि घर गेटमधून आतमध्ये शिरल्यानंतर आपल्याला एक प्रसन्न असं वातावरण तिथे दिसतं आणि आपल्याला तेव्हाच कळतं की आपण अतिशय चांगल्या ठिकाणी आज आलेलो आहे. आजूबाजूचं जर बघितलं तर पावसाळा चालू असल्यामुळे सगळीकडे ग्रीनरी अशी आहे. तुम्ही गेटमधून ते समोर दिसतंय हे त्याचं गेट आहे. गेटमधून आतमध्ये जेव्हा शिरतो तेव्हा समोर जे दिसतं आहे हरदासवाडी म्हणून त्याचा फार्म हाऊस आहे. अतिशय सुरेख असं फार्म हाऊस त्यांनी बांधलेलं आहे. आणि जेव्हा गेटमधून आतमध्ये शिरल्यानंतर ही जी आजूबाजूला दिसत आहेत ही फुलं लावलेली आहेत. फार सुंदर अशी फुलं आहेत. त्यामुळे वातावरण अतिशय प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला इथे आल्याला मिळू शकतात. हे बघा किती सुरेख असं घर बांधलेलं आहे त्यांनी. आणि हे बघा इथे पण फुलं आहेत. छान अशी एंट्रन्सलाच चांगली अशी आल्या आपल्याला इंटरेस्ट डेव्हलप होतो. थोडंसं पुढे आल्यानंतर मग हे पलीकडे दिसते इथे तर 4 एकरचं हे शेत आहे. आणि ह्या शेतामध्ये आपण आता फिरणार तर आहोतच. इथे आल्यानंतर तुम्हाला राईट हँड साईडला त्याचं घर आहे. सुंदर असं हे घर आहे. आणि आता आपण आपल्या मित्राशी, त्याचं नाव आहे शरद हरदास, पण त्याला आम्ही कॉलेजमध्ये बुवा म्हणून ओळखायचो, बुवा म्हणून हाक मारायचो. तर आपण आता त्यालाच भेटूया आणि त्याच्याकडनं बरीचशी माहिती समजून घेऊ. हॅलो, आपण आता आलो आहे बदलापूरमधला माझा मित्र हा हरदास. ह्याचा हरदास नाव आहे पण आम्ही त्याला बुवा म्हणून म्हणतो. आमचा शरद हरदास आमचा कॉलेजमधला मित्र आहे. 50 वर्षाची आता मैत्री आहे आमची. तर इथे आलेलं आहे कुडूस म्हणून आहे, वाडा रोडला, ठाणा वाडा रोडवर कुडूस म्हणून एक गाव आहे. तिथे साधारण आतमध्ये 4-5 किलोमीटरवर त्याचं फार्म हाऊस आहे. आणि त्या फार्म हाऊसमध्ये आज आम्ही बघण्याकरता आलेलो आहे. तर हे दिसतंय हे त्याचं मागच्या साईडला दिसतंय त्याचं एक घर आहे. आणि तिथे जो दिसतोय तो माझा मित्र आहे शिरीष, त्याचं पण बदलापूरला फार्म हाऊस आहे. आता आपण जाऊया त्याच्या फार्म हाऊसला बघायला. 1 बाय 1 1 बाय 1. तर बुवा तू काय म्हणजे कसं काय चालू केलंस रे हे नाही तर आमच्या पूर्वी कसं म्हणजे वडिलोपार्जित जमीन होती इथे. हा, जवळ 4 एकरचा सगळा प्लॉट आहे तो. आमच्या आजोबांनी माझ्या नावावर दिला होता. काय करावं मध्ये असं चाललं होतं का काहीतरी करायला पाहिजे आपल्याला, रिटायरमेंटला काहीतरी उद्योग पाहिजे ना आपल्याला. आणि तशी निसर्गाची आवड सगळ्यांना असते, तशी मला पण होती. म्हणून चला आपण काहीतरी करूया. पण तू रिटायरमेंटच्या अगोदरच मला वाटतं तू आपण कॉलेजमधनं बाहेर पडल्यानंतर हे आपण तू पण सर्व्हिसला होता ना तिथे कुठेतरी बीएसएफ तिथे. आणि त्या बेसिकली R&D मध्ये होतो त्यामुळे थोडं काहीतरी. किती दिवस अगोदर? 2 वर्षा अगोदर रिटायरमेंटच्या अगोदर प्लॅन केला आम्ही. माझ्याबरोबर इथे आलाय हा शिरीष, तुम्ही ओळखत असाल. याचा पण आपण व्हिडिओ ठेवलेला होता. बदलापूरचं कंटेनर हाऊस म्हणून त्याचं आहे स्पेशल एकदम. पण मग BSF मध्ये तू किती वर्ष हे केलं साधारण? माझी सर्व्हिस 30 वर्ष झाली ना तिकडे. पण म्हणजे तू ऍक्च्युअल रिटायर झाला का व्हॉलंटियर रिटायरमेंट घेतली? रिटायरमेंट झालो ना मी. 60 काहीतरी 2 वर्ष अगोदर प्लॅन केला काहीतरी करूया म्हणून. त्याला सुरुवात केली हळूहळू. पहिले एक गोष्ट केली, कंपाऊंड घातलं मेन पहिलं. हे किती वर्ष जुनं आहे तुमच्या ही प्रॉपर्टी? किती बरीच जुनी आहे म्हणजे 4-5 पिढ्यांपूर्वी आहे. पण किती एकर आहे साधारण? 4 एकरचा प्लॉट आहे ऑलमोस्ट. 4 एकरचा प्लॉट आहे. आणि मग त्याच्या आता काय करतात काय त्याच्यामध्ये? आता सुरुवातीला पहिला होता तेव्हा काय नुसता रिकामा होता का? नाही नाही, आमच्या इथे हे लोक म्हणजे आम्ही दुसऱ्या लावलेच ना. ते म्हणजे त्याला आर्दळीत म्हणतात असं. ते पूर्वी अर्ध द्यायचं, आता ते पण नाही. आता ते 70-30 वर आलेले आहे. 30% तुम्हाला देणार नंतर. ते आर्दळी म्हणजे काय असं? आर्दळी म्हणजे हाफ हाफ म्हणजे तुमची जमीन लावायची, अर्ध जे उत्पन्न येईल अर्ध तुम्हाला देणार, अर्ध आम्ही घेणार. म्हणजे मी थोडक्यात लीज वर असं काय काम करायला द्यायचं? त्याचा करार वगैरे लिहून घेतो. एक
दरवर्षी लिहून घ्यायला लागतं ही जमीन आम्ही कसणार आहे म्हणून. पूर्वी 50% द्यायचे, तर आता नाही, आता ते 70% ते ठेवतात, 30% आम्हाला देतात. पण ते आम्ही पूर्वी ते बऱ्याच कोण नव्हतं ते करायचं आम्ही, मग ते आम्ही सतत ताब्यात घेतल्यानंतर ते बंद केलं, आम्हीच चालू केलं. आणि विशेष म्हणजे मी BSF इंडिया लिमिटेडमध्ये जो ते पेस्टिसाईडमध्ये काम करणारे लोक म्हणजे आम्ही सगळे म्हणजे फंगिसाईड्स आहे, इन्सेक्टिसाईड्स वगैरे त्याच्यामध्ये, पण ते मी पण त्यात काम केलेलं आहे. पण जेव्हा मी असं बरेच वाचनामध्ये आलं, यूट्यूबवर बघितलं, तर तेव्हा म्हटलं नाही आपल्याला हे पेस्टिसाईडमध्ये घुसायचं नाही, म्हणजे केमिकलमध्ये काम नाही करायचं, आपण नॅचरल करू. त्याच्यामध्ये असे बरेचसे यूट्यूबर आहेत, तर ते बघितलं नाही म्हणा आपण एक आपण स्वतःचं काम करायचं. मग म्हणून आम्ही इकडे पहिली गोष्ट मी आल्यानंतर इकडे कंपाऊंड टाकलं आणि आम्हाला पाहिजे गाई पाहिजे, त्या गाई घेतल्या आम्ही मेन. पण घर तुझं इथे आल्यानंतर मानलंस का? नाही आम्ही चालू केलं होतं 2 वर्षापूर्वी चालू केलं. 2 वर्ष चालू केलं अगोदर, ते चालू केलं होतं ना, ते घर हळूहळू बांधून 3-4 वर्ष पण माझं तेच काम चालू हळूहळू तिकडे आणि इकडे दोन्ही मिळून आता पूर्ण झालं घर. आम्ही आता इथेच राहतो. पण मग पहिल्यांदा घेताना तू काय हे केलं होतंस, कुठलं पीक घेतलं होतं असं म्हणजे काय? आमचं हे आता हे भाताचं दाखवू ना म्हणजे. पण जाऊया तिथे भाताचं. पहिले भाताचं पारंपरिक पीक आहे ते आम्ही घेतोच इकडे. मी पण सुरुवातीला घेत गाई असेल तर चांगलंच आहे, तर म्हणून आम्ही इकडे ठेवलेले आहेत. आमच्याकडे आहेत सध्या ते 2 आहेत माझ्याकडे. हा आमचा गोठा. 1 मिनिट. पण तरी पण तो त्रास काय तो बॅकपॅक काय कशा करता असतो? ब्रश कटर, ब्रश कटरची खूप चांगली कामं आहेत आपण करू शकतो. कशा करता वापरतात? गवत काढण्याची मेन म्हणजे गवत काढणे आणि थोडीशी उघडण वगैरे आपण जी म्हणतो माती उघडणं वगैरे ते पण आपण काम करू शकतो. तर सुरुवातीला माझ्याकडे ते होतं, पण ते जरा त्रासदायक आहे ते, म्हणजे ते गडी लोक पण कंटाळतात. मग नंतर ते मशीन येते का? ते पडले होते टाकून दिले तुझ्या गायने. आता ही तुझी गायी दोन्ही आता ऍक्च्युअली ते बैल आहेत. बैल आहेत. पूर्वी माझ्याकडे एक वेळ होती, माझ्याकडे 16 जनावर होती इकडे, गाई म्हशी सगळं. 30 लिटर दूध आणायचं. हे आहे ना मग तो आणि ते कामाला होते माझ्याकडे करत होते इकडे ते. पण ते नंतर काय त्याच्यामध्ये गेलं, मग मी बंद करून टाकलं. पण म्हणजे हा गोठा आहे का? सगळं कम्प्लीट गोठा आहे. एकीकडे आमच्या 16-16 जनावर बांधली होती आम्ही इकडे, म्हशी गाई सगळ्या. आणि आता हे ब्रश कटरचं बोलू ना, हा ब्रश कटर आहे ना, हा अगदी चांगला आहे ना. हा चायनीज ऍक्च्युअली मशीन आहे. हे स्टँड आहे ना, मी पण वापरतो. हा एकदम फर्स्ट क्लास. फक्त चालू करा इकडे ऍक्सिलरेटर दाबला का? गवत काढण्याकरता का? हा गवत काढण्याकरता. हा कुठनं घेतलाय तुम्ही? मी ऑनलाईन मागवला. ते टूल्स व्हील आहे ना, टूल्स व्हील त्यांच्याकडनं आणलं. हा चांगला आहे. हा हा. पण याला तुम्हाला मेंटेनन्स वगैरे व्यवस्थित करायला लागतो. इंजिन आहे ना, इंजिन तेच आहे. आणि याला चाक बसवल्यामुळे काय होतं, आपल्याला पाहिजे तसं हे चालू केलं ना, हे असं असं फिरत, बाकी काहीच नाही करत. हे बघा एवढं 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 करत असं असं फिरत झालं गवत साफ. असं हे अटॅचमेंट आहे गवतासाठी, ती काढून तुम्ही त्याला दुसरं हा ते पण होईल, किंवा थोडस उकळा असेल तर पण करू शकतो आपण. माझ्याकडे सगळं आहे. आता याला व्हायब्रेशन तो तिकडे आपल्याला हाताला लागत काय नाही, काहीच नाही, एकदम छान होत. पण मग कोणाला गवत कापण्याकरता बोलवायला लागत नाही म्हणजे थोडक्यात? नाही नाही, ऑपरेट करण्याकरता माणूस घ्यायला लागतो. मग नाही करतो मी, तू करतो पण मी पण करू शकतो. असं वेळ आली तर काय करत, आपण अवलंबून नाही करणार. थोडं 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 रोज काढतो होऊन जात आपल्याला. थोडस मोठं गवत येत त्याला मी ते पाते लावून काढतो, परंतु आजीकडे त्याचं पण व्हायब्रेशन जास्ती आहे. नाही मग मोठं होऊन द्यायचं नाही याला ना, जास्त नाही, 6 इंचा जवळ झालं कापून टाकायला लागेल. आहे तर असल्यामुळे तो इझी कुठे पण फिरवा, नाही तर हे जरा त्रासदायक होतं. पाठीला आपल्या बाजूचं आहे त्याने पण. आता आपण 60+ म्हणून लोक आहेत त्याच्यामुळे ते कठीण झालं. पण हे इतकं छान आहे ना, आता नवीन हे निघालं ना बॅटरी ऑपरेटेड निघालं ना इलेक्ट्रिक. हो मस्त. तुझं हे कसं डिझेल आहे का पेट्रोल? पेट्रोल पेट्रोल आहे. आणि हे माझं जरा 2-स्ट्रोक आहे, 4-स्ट्रोक पण मीटर घेईन. पण 2-स्ट्रोकला ताकद भरपूर आहे. 4-स्ट्रोक पेक्षा ना 2-स्ट्रोकला ताकद बडाबर कापते मस्त. आणि 2 HP आहे त्याच्यामुळे तसा प्रश्न नाही. हे चांगलं आहे, 1-2 वर्ष झाली मी वापरून. फक्त मेंटेन व्यवस्थित करायला होतं, कधी काय झालं तर पटकन करून आणायचं आपलं एवढं. आता हे काय ठेवले पोत्यामध्ये ठेवले सगळं? अरे हे फिश टँक साठी आहे सगळं. फिश हे ना माझ्याकडे अच्छा, तो आपण फिश टँक आता बघूया तिकडे. त्यांचं खाणं आहे का? मग त्यांचं हे खाणं आहे. ही सगळी पेंड आहे. आता ही जी पेंड आहे ना, ही मोठ्याची पेंड म्हणते. ही मोठ्याची आहे,
नंतर ही सूर्यफुलाची आहे, ही इकडे इकडे सूर्यफुलाची, ही इकडे सूर्यफुलाची. ते काय असतं सूर्यफुलाची? ती पेंट म्हणजे सूर्यफूल काढ तेल काढल्यानंतर जो चोथा राहतो ना आपण म्हणतो त्याला पेंट म्हणतात. ह्याच्याकडे पण होतं सूर्याकडे, सूर्यफुलाची मोठी शेती केली होती. 8000 रुपये आणि 3 पोस्टामध्ये डबे वरून तेल आलं. अरे हे काय शेणखत केले का रे? हा आता हे आम्ही काय करतो कंपोस्टिंग त्याला म्हणतो आपण. हे इथे हे तयार झालंय बघ, हे ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आणि हा आमचा पेंडा पण ठेवतो, ते नसले तर लाकडं बिकडं काय हे कसं करता हे काय हे काय करायचं माहिती का? म्हणजे प्रोसेस त्याची कशी आहे माहिती का? हे सावलीचं पसर तुम्ही पसरून झालं ना शेण पसरायचं. हा शेण पसरून घ्यायचं आणि त्याच्यावर वेस्ट डिकम्पोजर म्हणून माझ्याकडे आहे एक वेस्ट डिकम्पोजर. सगळी कुठलंही मटेरियल नॅचरल मटेरियल डिकम्पोज करतो ते आपण त्या टाकून द्यायचं 15 दिवसांनी एकदा. आणि मग नंतर आमच्याकडे ते फावडे विडे असतात ना त्याने मिक्स करायचं. तर तुमचं एक 2 महिन्यामध्ये तयार होतं. आता हे ऑलमोस्ट तयार होत आलंय आणि मग नंतर हे तू शेतामध्ये वापर. हे मग काय करा जनरली मे महिन्यानंतर ना पावसाच्या थोडा अगोदर शेतात टाकून देतो सगळं. आणि मग नांगरणी केली तर ते मिक्स होत. तुझी ऑर्गॅनिक शेती आहे सगळी म्हणून ऑर्गॅनिक. आणि हे बघ हे जे आहे ना याला आम्ही वेस्ट डिकम्पोजर म्हणतात. हे काय आहे? हे वेस्ट डिकम्पोजर म्हणजे कसं करतो? याच्यामध्ये काय माहिती का ऍक्च्युली नायट्रोजन फॉस्फरस वगैरे आपण म्हणतो ना सगळे ते कसे असतात नेचरमध्ये आहे मातीमध्ये आहे पण तुझ्या पिकाला तसं मिळणार नाही. तर पिकाला जर मिळायला पाहिजे असेल तर काही तुला मध्ये काहीतरी एजंट पाहिजे ना एक. तर आता हे वेस्ट डिकम्पोजर म्हणून शोधून काढलेले लोकांनी तर त्याच्यामध्ये काय होतं नायट्रोजन अवेलेबल होतं फॉस्फरस अवेलेबल करतात. याच्यामध्ये बॅक्टेरिया आहेत बऱ्याच प्रकारच्या बॅक्टेरिया असतात 60-70 प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत त्यांचं ते काही नायट्रोजनचे आहेत. पण हे लिक्विड काय म्हणजे कसं आहे? हा याच्यामध्ये काय माहिती हे रेडीमेड मिळतं लिक्विड? हा आता हा ड्रमचा ड्रम मिळतो? नाही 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 एक छोटीशी बॉटल मिळते त्याला वेस्ट डिकम्पोजर म्हणतात. ते बॉटल मिळतात त्याच्यामध्ये सगळं ते जीवाणू असतं लिक्विड फॉर्म मध्ये असतं. पूर्वी सॉलिड मध्ये जातं लिक्विड मध्ये काढले ते लिक्विड फॉर्म मध्ये असतात. आणि ते आणायचे आपण एक 200 लिटर ड्रम मध्ये एक 200 लिटर पाणी किंवा 180 वगैरे पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं एवढीशी बाटली असते ती बाटली टाकून त्याच्यात गुळ टाकायचं 2 किलो गुळ म्हणजे 100 ला 1 किलो या हिशोबाने टाकायचं आणि एक लगेच त्याचं स्टर करायचं. तर गुळ मिक्स झाला की गुळ हे त्यांचं खाद्य आहे बॅक्टेरियाचं ते खाऊन ते बॅक्टेरिया वाढतात आणि नंतर हळूहळू ना असं मस्त येलो पेल येलो रंग होत होतो. आता कसं झाला तसं त्याचा रंग बदल कसा झाला तो दुसरं पण टाकतो हे ना इकडे माझ्याकडे नेहमी 2 ड्रम तयार असत. आता हे सगळे निंदे आम्ही तयार केलेले आहेत. हे बघा लिक्विड मध्ये तसे तसे टाकायचं का? आता नंतर ना त्याची फवारा मारतो का त्याचा? नाही जनरली सच नाही टाकायचं डायल्यूट करून टाकायचं 51:1 कॉन्सन्ट्रेटेड आहे. कॉन्सन्ट्रेटेड आहे 1:1 टाकायचं. तर त्याच्यामुळे मग ते स्प्रे करा किंवा मग तुम्ही आता याच्यावर जर शेणावर मारलं तर ते पण बेस्ट डिकम्पोजर डिकम्पोज होतं सगळ्या गोष्टी. आणि ते बॅक्टेरिया आहे ते तुम्हाला अवेलेबल करतात ते अन्न सगळं पिकांना कुठले पण. आणि नुसतं जरी स्प्रे केला तरी पण अशी चकाकी वगैरे असे. पण हे पण ऑर्गॅनिक म्हणून समजलं तर ऑर्गॅनिक हे बॅक्टेरिया फक्त बॅक्टेरिया फक्त काय नाही बॅक्टेरिया हे कसं केमिकल काय आणि जनरली तुम्ही असा अभ्यास आपण केला ना पूर्वा हे सगळं आहे हे सगळं बॅक्टेरियाच करतात. त्याच्यामुळे बॅक्टेरिया ते सगळं बॅक्टेरिया तुम्हाला देतात सगळं अवेलेबल आहे तुमच्या निसर्गात. तुम्ही ते कसं हे पण सगळं तेच आता हे आता याच्यामध्ये मी कसं करतो आता हे आम्ही ना इकडे आता थोडं शेण आहे ना हे शेण याच्यामध्ये टाकतो त्याच्यात पाणी टाकतो त्याच्यात गुळ टाकतो मी आणि हे त्याच्यामध्ये ना थोडं ढवळायचं मग शेवटी त्याची ना स्लरी तयार होते. ही हे बघ हे बघा इकडे अशी स्लरी आतमध्ये दाखव ना इकडे हे बघ अशी स्लरी तयार झाली याची शेणाची. आता याच्यामध्ये काय करायचं माहिती का बेस्ट म्हणजे माझी पद्धत अशी आहे का आपली राख असते ना ॲश आपण जी म्हणतो ती सगळी त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट असतात खूप. म्हणजे तुमचे सगळे झिंक मॉलिब्डेनम बोरॉन बिरॉन सगळे जे आहेत ते सगळे जे लागतात ते आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट सगळं. तर ती त्याच्यामध्ये थोडीशी राख टाकायची. आता शेण असतं शेणचं वेस्ट डिकम्पोज टाकायचं आणि गुळ टाकायचं म्हणजे बॅक्टेरिया पण डेव्हलप होतात शेणाचं पण प्रक्रिया होते आणि प्लस ते थोडीशी राख टाकायची. तर तुझं ऑलमोस्ट खत तयार झालं सगळं. आणि मग हे काय करायचं थोडं डायल्यूट करायचं 1:1 आणखी आणि मग थोडं थोडं घेऊन सगळं झाडांना टाकायचं
आता मी तेच करत असतो म्हणून मी तुला बाहेरचा खताचा खर्च बिलकुल काहीच नाही. एक पैन आहे, एक पैन आहे ऑर्गॅनिक सगळं काहीच नाही, फक्त शेण आणि बाकी काही काहीच नाही माझ्याकडे. पण तुला एवढं शेण मिळतं सगळं? हो मध्ये एकदम भरपूर असतात. देवा ना एवढं किती लागतं आपल्याला? ह्या दोन गाई एवढं शेण देतात भरपूर. हो ह्या दोन गाईंकडनं मिळतं का एवढं सगळं शेण? सगळं कलेक्ट करून ठेवायचं आहे ना काय. आणि 15 दिवसात महिन्यात जरी टाकलं ना आपण तरी पण बस झालं, भरपूर होत आहे मला. आणि मग आता हे काय आहे? हे दशपर्णी अर्क बनवलेलं आहे. आता या दशपर्णी अर्कामध्ये असं आहे काय दाखवलं तयार झालेलं आहे. हे पण खतच आहे का असं? नाही नाही मग हे पेस्टिसाइड आहे. अच्छा पण हे ऑर्गॅनिक? परत टोटल ऑर्गॅनिक हे. हे बघ आता हे बनलेलं आहे. हा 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 हे दशपर्णी अर्क बनले. आता हे कसं बनवतो माहिती आहे का? आम्ही एक पद्धत अशी आहे, वनस्पती तुमच्या आहेत 10 वनस्पती दशपर्णी अर्क म्हणजे काय 10 वनस्पती घ्यायच्या. कुठच्या त्या? आता ते कुठल्या आहे? जी जनावर खात नाही ते. पण हे तुझ्याच फार्म सगळे लावले आहेत? सगळे माझ्याकडे आहेत. अच्छा म्हणजे जनावर खात नाही? मी लावलं. मी त्याचं मेन म्हणजे काय माहिती का? नीम, करंज, पपई, आंबा, नंतर सीताफळ तुमचं आहे, आणखीन धोत्रा, एरंड, नंतर वनई, आणखीन दुसरा आणखीन कुठलं ते म्हणजे जी जनावरं खात नाही ती ती टाकून द्यायची. नंतर हे गिरीपुष्पाची पानं वगैरे, शेवग्याची पानं असली ती पण टाकते तुम्हाला. एक 10-12 टा काय फरक नाही पडत. एक एक किलो वजन करून घ्यायची, ती टाकून द्यायची. पहिली पद्धत अशी आहे की 200 लिटरमध्ये टाकायचं सगळे. 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचं एक पहिली पद्धत. ह्या ड्रममध्ये टाकून ठेवायचं आणि जर तुमच्याकडे गोमूत्र मिळालं तुम्हाला तर बेस्ट, गोमूत्र टाकायचं, थोडं पाणी टाकायचं आणि सगळं भरून टाकायचं आणि मिक्स करून ठेवून द्यायचं 1 ते 1.5 महिना. ही पहिली पद्धत झाली. आता एवढं 1.5 महिना थांबायला वेळ नाही. मग नंतर चूल बघ, चूल आहे हे भांडे आहे, त्याच्यामध्ये तो पाला टाकत राहायचा, मिक्स करत राहायचा, उकळून घ्यायचा कम्प्लीट 1-2-3 तास चांगला उकळून घ्यायचा आणि नंतर बघायचा कशी त्याला ग्रीन झलक अशी आली ना त्या तयार झालेल्या आणि पानं पण अशी कोमसतात सगळी ना, हिरवीची हिरवी ब्राऊन होतात त्या तयार झालेल्या आणि ते ओव्हरनाईट ठेवून द्यायचं. आणि ओव्हरनाईट ठेवून दिल्यानंतर नंतर काय करायचं आपण दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, बापरे, हिंग हे टाकायचं, आणखीन दुसरं मिरी, लवंग हे सगळं त्यात टाकून द्यायचं थंड झाल्यानंतर आणि मिक्स करायचं, एक ओव्हरनाईट आणखीन ठेवायचं तर ते रेडी लगेच. म्हणजे 2 दिवसांनी तुम्हाला मिळतं. मागोच्या मित्रामध्ये काय होतं 1.5 महिने थांबायला लागत. ते म्हणजे आपलं येईल तेव्हा कधी तोपर्यंत किडी वाट लागतील आपली, म्हणून मग ते आम्ही चालू केलं. पण म्हणजे आता शेणखत नंतर तुझं हे इथून कंपोजर आहे सगळे हे आणि हे आता ना ह्यांचा उपयोग प्रत्येक ठिकाणी निनिळ्या प्रकारे असतो का काय असतो? नाही नाही हे कॉमन. तू झाडाला 15 दिवसांनी हे जे आम्ही बनवतो ते मारायचं, स्प्रे मारायचा का मुळाशी खाली टाकायचं, त्याला ड्रिंकिंग म्हणतात ना, ते खाली टाकून द्यायचं. एक समजा एक तुमचं 1 वर्षाचं झाड असेल तर त्याला 1 किलोपर्यंत किंवा लिक्विड असेल 1 लिटर या हिशोबाने तुम्ही टाकून द्यायचं त्याला. आणि वर झाडाला 15-20 दिवसांनी स्प्रे करायचा, किडी बिडी काही येणार नाही. तू माझ्याकडे बघ ना तुला तर दिसणार नाही अशी किडी बिडी. पण तुझ्याकडे आता हे सगळं करताना कुठल्या प्रकारची झाडं आणि कशा करता म्हणजे एवढं तू करतोस काय? आता काय काय प्रकारची झाडं किंवा सगळी झाडं आम्ही लावलेली आहेत ना कुठची? आपण पुढचे पार्ट 2 मध्ये सगळी झाडं कशी लावलेली आहेत ते बघूया. ह्या पार्टमध्ये आपण बघितलं की खतं कशी तयार करतो, इन हाऊस खतं कशी करतो. ही जी मागे टाकी बघितली ही पाण्याची टाकी आहे आणि जेव्हा पावसाळा संपतो तेव्हा बोरिंगचं पाणी काढून इथे तो ठेवतो. तर पार्ट 1 मध्ये आपण बघितलं खत, नैसर्गिक खतं आणि नैसर्गिक शेती कशी करतो. थँक्स फॉर वॉचिंग सेट. आणि पुढच्या पार्ट 2 मध्ये आपण त्याचं शेत सगळं बघूया, शेतामध्ये काय काय लावले, कसं काय लावले